लाइटहाउस मध्ये प्रशिक्षण घेतलेले विद्यार्थी भविष्यातील मोठे उद्योजक बनतील, भाजपा प्रदेश अध्यक्ष तथा आमदार चंद्रकांत दादा पाटील यांचे प्रतिपादन। प्रभाग क्रमांक 38 च्या कार्यक्षम नगरसेविका राणीताई भोसले यांच्या माध्यमातून उभारण्यात आलेला बहुउद्देशीय प्रशिक्षण केंद्र म्हणजे लाइट हाउस आतापर्यंत 1566 विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण पूर्ण झाले असून यातील 366 मुलांना पहिली नोकरी देखील मिळाली असून भाजपा प्रदेशाध्यक्ष व आमदार माननीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते प्रशिक्षित विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप व शिक्षक दिनाचे औचित्य शिक्षकांचा सन्मानपत्र देऊन गौरव सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते। यावेळी चंद्रकांत दादा पाटील बोलत होते। यावेळी खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे आमदार भीमराव अण्णा तापकीर, शहर संघटक माननीय राजेशजी पांडे, ओबीसी अध्यक्ष माननीय योगेश अण्णा टिळेकर, सभागृह नेते गणेशभाऊ बिडकर, माजी सभागृह नेते भीमाले, नगरसेवक राजेंद्र आबा शिळीमकर, नगरसेविका वृषलीताई कामठे, वर्षाताई साठे, मनीषाताई कदम, पुणे शहर उपाध्यक्ष अरुणभाऊ राजवाडे, खडकवासला मतदारसंघाचे अध्यक्ष सचिनभाऊ मोरे, रुची माथूर, अमृता मॅडम, लाईट हाऊसचे रुकैया मॅडम, आलोक सर तसेच भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते। माझ्या प्रभागामध्ये आपल्या जसं आपलं पूर्ण भारतीय जनता पार्टीचं सरकार सर्वसामान्यांना पुढे ठेवून जे काही निर्णय आहे किंवा जे काही योजना आहेत ते मांडतात, त्याप्रकारे जवळजवळ 1500 लोकांना माझ्या प्रभागामध्ये आयुष्यमान कार्डचं वाटप करण्यात आलं आहे। त्याचप्रकारे दादा, ज्या महिला गरजू होत्या अशा 600 महिलांना उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून देखील आपण मदत केलेली आहे। त्याचप्रकारे जसं हे चाललेलं होतं ह्या संबंध कोविडच्या कामामध्ये तर बरीचशी मदतीची कामं झाली, पण त्याचबरोबर ज्या काही महिलांना ह्या सर्व ह्याच्यामध्ये विधवा पण आलं आणि त्यांच्या कुटुंबाचा सर्व आर्थिक भार त्यांच्यावरती आला, अशा महिलांसाठी 250 शिलाई मशीनचं वाटप आपण माननीय महापौर यांच्या हस्ते तो कार्यक्रम केला। आज त्या सर्व महिलांचं कुटुंब त्याच्यावरती चालतं आहे। दादा, हे जसं कॉर्पोरेशनमध्ये काम करताना प्रभागात केलं तसं आज ह्या लाईट हाऊसच्या निमित्ताने लाईट हाऊसची जर्नी थोडंच सांगणार आहे। हा सगळा वस्ती भाग आहे आणि इथे फिरताना असं जाणवत होतं की बरेचसे जी मुलं आहेत, जी गरीब घरची आहेत, ते कुठेतरी कोण्याकोण्यावरती उभी राहत आहेत किंवा काहीतरी करत आहेत। त्यांचं असं अभ्यासाकडे किंवा बाकी गोष्टींकडे दुर्लक्ष होऊन नको त्या गोष्टींकडे जास्त इथे फिरताना आम्हाला जाणवलं। आणि अशा वेळेस मी अध्यक्ष म्हणून खडकसरच्या लाईट हाऊसच्या कार्यक्रमाला गेले होते आणि असा प्रोजेक्ट जर मला माझ्या प्रभागात आणता आला तर त्याचा निश्चितच इथल्या सर्व विद्यार्थ्यांना उपयोग होईल हे जाणवल्यानंतर त्यासाठी सातत्याने पाठपुरावा केला। आमचे भीमाले भाऊ तेव्हा सभागृह नेते होते। दादा, मला सुरुवातीला फार चिडचिड व्हायचे, असं वाटायचं माझं काम झालंच पाहिजे आणि नाही झालं की थोडा रागीट स्वभाव भाऊ मला सांगायचे सगळं होईल, शांत राहा शांत राहा, राणीताई उगीच चिडचिड करू नका। आणि सर्वांचंच म्हणजे सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं मला खूप सहकार्य झालं, त्यामुळे मला आज हे करता आलं। आज मला सांगताना खूप आनंद होतो आहे की लाईट हाऊसमध्ये जवळजवळ 1566 विद्यार्थी 2 वर्षामध्ये इथे शिकलेले आहेत। खरंच ही खूप मोठी अचीवमेंट आहे आणि एवढ्या विद्यार्थ्यांना फक्त शिक्षण देऊन न सोडता आज 366 विद्यार्थी स्वतः पहिल्यांदा नोकरीला देखील लागलेले आहेत। मला वाटतं हे जास्त महत्त्वाचं आहे, फक्त प्रशिक्षण घेतलं आणि सोडलं असं न करता जर ते त्याचा उपयोग करू शकले तर ते खूप महत्त्वाचं असतं। 8 जुलै 2019 लाईट हाऊसचं उद्घाटन झालं होतं आणि आज दादांच्या हस्ते तिथल्या स्टुडंटला प्रमाणपत्राचं वाटप होतं। दादा, खूप कामं असतात प्रभागात, ड्रेनेज रस्ते ते करत असतो, पण मला ह्या गोष्टीचं खूप कौतुक आहे आणि अभिमान पण आहे की माझ्या प्रभागातल्या विद्यार्थ्यांसाठी मी काहीतरी करू शकले। तर हा पुणे महानगरपालिका आणि पुणे सिटी कनेक्ट यांचा जो कंबाईन प्रकल्प आहे लाईट हाऊस, की ज्या प्रकल्पामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस शिकवणं जी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदींची कल्पना आहे की प्रत्येकाला त्या स्किलच्या आधारे नोकरी करायची असेल असं नाही, पण त्याला खूप स्किल्स आली पाहिजे, त्या कल्पनेचाच एक भाग म्हणून हे लाईट हाऊस नावाची कल्पना सुरू आहे। त्यात ज्यांचे अभ्यासक्रम पूर्ण झाले त्यांना प्रमाणपत्र देण्याचा जो कार्यक्रम आहे त्याला व्यासपीठावर उपस्थित स्वतः राणीताई ज्यांच्या आग्रहामुळे आम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत, असे नगरसेवक राणीताई भोसले त्यांना भरपूर सपोर्ट करणार। साधारणतः आपण ते अभिमान सिनेमावर पाहतो की महिला पुढे जात असली तर नवऱ्याला फार चालत नाही, पण त्यांना सर्वार्थाने
सपोर्ट करणारे त्यांचे पती श्री रायबा भोसले, सगळे नगरसेवक नगरसेविका, भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी आणि ह्या कार्यक्रमाला उपस्थित बंधुभगिनी बघितले. आणि राणीताईने जी इच्छा व्यक्त केली की ह्या कौशल्याला कुठेतरी व्यवसायामध्ये कन्व्हर्ट केलं पाहिजे आणि त्याची खूप लोक मदत करायला तयार आहेत. मी वारंवार अलीकडे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसमोर मांडतो आहे की माणसाला पायावर उभं करण्यासारखं पुण्यकर्म नाही. तो नोकरीला लागतो, हळूहळू त्या घरामध्ये तो अनेक नवीन गोष्टी आणतो, तर प्रत्येक वेळेला तो आपली आठवण करतो की बा ह्यांच्यामुळे मला नोकरी मिळाली. त्याच्या इतकं पुण्यकर्म असू शकत नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना खूप उशीर झाला आहे, मी आव्हान असं करेन की आपल्याला जे काही आपण शिकलो आहे त्याच्या आधारे पैसे कमवताना त्याची प्रतिष्ठा आपणच वाढवली पाहिजे आणि त्या प्रतिष्ठा वाढवण्याच्या बरोबरीने इतरांना रोजगारसुद्धा आपण मिळवून दिले पाहिजे. छोटी हे देव वगैरे काय तर त्यावेळेची चांगली माणसं, राम नावाचे कुणी देव नाही होऊन गेले तर राम नावाचा एक चांगला माणूस होऊन गेला. आजही समजा राणीताई असतील तर चांगलं काम करतात तर आपण म्हणणार की काय देव माणूस आहे. त्या सगळ्या कलेचं कौशल्याचं महत्त्व कधी वाढवलं नाही. तर तुम्हा सगळ्यांना अभिनंदन करण्याच्या बरोबरीने खूप चांगले इंडस्ट्रियलिस्ट व्हा, खूप चांगले उद्योजक व्हा. तुम्हीसुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून स्टेजवर या. तुम्ही समजा वर्षाला 1 कोटी रुपयाचा बिझनेस करायला लागला तर मग राणीताईंसारख्या नगरसेविका तुम्हाला बोलवणार, कारण त्यांना माहिती आहे की हे 1 कोटीवाले आहेत, आपल्याला निवडणुकीला मदत करणार, पण तुम्हाला प्रमुख पाहुणे बोलवणार बरोबर आणि मग तुमच्या हस्ते बक्षिसं देणार. तर मी अतिशय चांगले पैसे कमवणार आहे. पैसे किती लागतात यावर कमवणं ठेवू नका, कमी लागतात अमाप कमावायचे, बाकीचे लागत नाहीत वाटून टाकायचे. तर ही भूक जी अशी वाढते तो चांगला बिझनेस बनवतो, चांगला प्रॉफिट कमवणारा बिझनेस बनवतो. त्या सगळ्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.